नमस्कार, रवीना किचनमध्ये तुमचं स्वागत आहे। आज आपण बनवणार आहोत बटाट्याचे काप, ते पण साध्या सोप्या पद्धतीने आपण पाहणार आहोत। एका भांड्यामध्ये पाणी घ्यायचं आहे आणि त्यामध्ये थोडं मीठ टाकून घ्यायचं आहे। पाण्यामध्ये मीठ टाकून झालेलं आहे। आता आपण काप कसं बनवायचं ते तुम्हाला सांगते। ह्या प्रकारे अशी पातळ अशी काप काढून घ्यायचं आहे बटाट्याचं। हे पहा, हे अशी एकदम पातळ पण नाही आणि एकदम जाड पण नाही, या प्रकारे काप काढून घ्यायचं आहे आणि ते असं मिठाच्या पाण्यामध्ये भिजत ठेवायचं आहे। हे अशा प्रकारे आता बटाट्याची काप बनवून झालेली आहे, ती आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया। हे असं पसरट अशा भांड्यामध्ये आता ही काढून घ्यायची आहेत। आता ह्यामध्ये मीठ घालून घ्यायचं आहे। मीठ जास्त घालायचं नाही आहे, मीठ कमीच घालायचं आहे, कारण मगाशी आपण पाण्यामध्ये ज्यावेळेस मीठ घातलेलं त्यामुळे ते पाण्याच्या याच्यामध्ये राहिलेलं असतं, म्हणून मीठ कमी घालायचं। हळद, मी हळद 1 चमचा एवढा घातलेला आहे आणि हा मालवणी मसाला घालून घेतलेला आहे। तुमच्याजवळ दुसरा कुठचाही असला तरी पण तुम्ही घालू शकता। यामध्ये लाल तिखट जरी घातलं तरी पण चालू शकतं आणि हे लहान मुलांच्या टिफिनसाठी देताना तुम्ही ह्यामध्ये मसाल्याचं प्रमाण कमी करू शकता। आणि हे सर्व एकजीव करून घ्यायचं आहे। मसाला सर्व बटाटीला लागला पाहिजे असं करून घ्यायचं आहे। मी ते पाहू शकता, मसाला आता सर्व आणि हळदही एकजीव करून झालेला आहे। एका बाजूला गॅसवरती तवा ठेवलेला आहे, त्यामध्ये तेल घालून घेऊया आणि तेल गरम होईपर्यंत तेल गरम झालेलं आहे आणि आता या अशा प्रकारे बटाट्याची काप ह्या तव्यावरती असे ठेवून घ्यायची आहेत। हे आता अशा प्रकारे एका बाजूने छानपैकी अशी भाजलेली आहे बटाट्याची काप, हे तुम्ही ते पाहू शकता। अशी आता ही दुसऱ्या बाजूने पण अशी परतवून घ्यायची आहे। आणि मेन म्हणजे ह्याला तेल पण जास्त लागत नाही, जे घातलेलं आहे तेल त्यामध्येच अजूनही तुम्ही बनवू शकता काप याची। हे अशा प्रकारे आता बटाट्याची काप दोन्ही बाजूने छान अशी शिजलेली आहेत। यात आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि दुसरी पण बनवून घेऊया। ह्या अशा प्रकारे छानपैकी बटाट्याचे काप बनवून तयार झालेले आहे आणि ही रेसिपी कशी झाली आहे ती तुम्ही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा। आणि ह्या चॅनलला जर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा।